मदर्स डे स्पेशल मला आणि आईंना गरमागरम मसाला मॅगी भेटलेली आहे। हाय एव्हरीवन, मी पल्लवी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आहे मदर्स डे। तुम्हा सर्वांना मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा। आणि मदर्स डे निमित्त आज मी बनवणार आहे या सीझनचा पहिला आमरस खास आमच्या आईंसाठी। तर आंबे काल मागवलेत मैत्रिणीद्वारे आणि ती घेऊन आली आहे आंब्यांची पेटी। तर आज मी आमरस पुरी करणार आहे। सगळ्यांना आवडतो आमरस, तर आपण जाऊया खाली आणि बनवूयात आमरस। काय झालं श्रीमू, तुला घ्यायचं कडेवरती? चला, काय चाललंय हे? ओह माय गॉड, कुणी घेतलंय हे गिफ्ट तुला? ईशी दीदीच्या मम्मीने घेतला ना? ओह, इकडे बेटा श्रीमू। आणि कोटे लीफ चिप्स। ओके। आणि कोटे नेल पॉलिश। आणि कोटे खरं हेअर ड्रायर। ओके, खरं आहे ते? हा, इट्स वर्किंग। स्टूल पण आहे बसायला। वाव, खाली येऊन मी स्वयंपाकाला लागले आणि त्यानंतर ना आई खाली आल्या आणि मग आम्ही फार इमोशनल झालोत, कारण उद्या आई पुण्याला चाललेत। आणि इतर स्वयंपाक होण्याआधी मी आमरस बनवून घेतला, म्हणजे तो फ्रीजमध्ये ठेवून थंड होतो जेवणापर्यंत। आमरस फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतर मी इथे आळू वडी स्टीम करायला ठेवतीये। येथे आळू वडी उकडून तयार झाले आणि इकडे मी पुऱ्या तळण्यासाठी घेतल्यात। पुऱ्या तळण्याआधी मी येथे पापड कुरडया ते पण तळून घेतलेल्या आणि ही मदर्स डे स्पेशल थाळी तयार आहे आईंसाठी। खूप छान ऊन पडले आणि इथे मुली स्लाइड खेळत आहेत, बायसिकल खेळत आहेत आणि मी उन्हाला शेकत बसली आहे। काय हॅलो फ्रेंड्स, संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आता मी बॅग पॅक करते, कारण आई उद्या पुण्याला चाललेत सकाळी आणि गेले 5 महिने आम्ही एकत्र राहतोय। तर फार एकदम उदास झालेत सगळे आज, पण काय आता सकाळी लवकर निघायचे, त्यामुळे आता बॅग पॅक करून संध्याकाळीच ठेवतो, म्हणजे की सकाळी गडबड होणार नाही। ती सध्या तयारी चालू आहे। उद्या शर्वरीच्या स्कूलमध्ये तिचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे, तर तिच्या फ्रेंड्ससाठी मी अशा प्रकारे पॅकेट्स बनवलेत गिफ्टचे। तर मी अशा प्रकारे फ्रोझन थीम होती, तर फ्रोझन थीमच्या बॅग्स मागवल्यात आणि त्याच्यात एक बिस्किटचं पॅकेट, थोडंसं चॉकलेट आणि असे मफिन्स आणलेत ते मुलांना देण्यासाठी। सकाळ झाली आहे आणि टॅक्सी आम्ही रात्रीच बुक केली होती, तर सकाळी 7 वाजता टॅक्सी येऊन थांबलेली आहे जाण्यासाठी। बाय। गुड मॉर्निंग
फ्रेंड्स, सकाळचे 7 वाजलेत आणि आत्ताच आई एअरपोर्टला निघाल्यात इंडियाला जाण्यासाठी. आणि कालपासूनच थोडंसं उदास वाटत होतं. का गेले 5 महिने झाले एकत्र राहत होतो आम्ही. पहिले 2-3 महिने इंडियात राहिलो आणि नंतर इथे आता थोडे दिवस इथे 2-3 महिने. तर असं खूप छान वेळ गेला आणि समजलंच नाही की इतके पटपट कसे काय दिवस गेले. आता मुलींना पण खूप सवय झाली आता, म्हणजे एकदम गेल्यानंतर उदास होतं ना, तसं झालं एकदम घरात. मी पण आता आटपून घेते, कारण मला शर्वरीला सोडायला जायचं स्कूलमध्ये आणि आज तिच्या स्कूलमध्ये तिची बर्थडे पार्टी पण आहे. तर मी ती रेडी झाली आहे ॲक्च्युली, पण आता तिला नाश्ता वगैरे भरवते आणि त्यानंतर मी तुम्हाला पुन्हा भेटते. कोण झालं रेडी स्कूलसाठी? शरू की शर्वरी? काय आहे स्कूलमध्ये? Oh, are you excited? पार्टी आणि नुसतं बर्थडे आणि स्कूल मध्ये बर्थडे, खूप सारे बर्थडे. हाय फ्रेंड्स, मी आता आले शर्वरीला स्कूलमध्ये सोडून आणि आता पित आहे गरम गरम चहा. मी गरम गरम चहा पिते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला पुन्हा भेटते एका नवीन ताज्या तवाने व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे जे नवीन व्हिडिओज येतील त्याचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी भेटतील. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूया नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय.